आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सभासदांच्या सहकार्यामुळे संस्थेची गरुड भरारी. चेअरमन कुबेर आळते यांचे प्रतिपादन. कारदगा येथे दूधगंगा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या देशातील मान्यवर व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचबरोबर निवृत्त मुख्याध्यापक लक्ष्मण खोत, प्राध्यापक अण्णासो भागाजे, दीपक अलंकार तसेच संस्थेच्या सभासदांच्या मुलांना दूधगंगा स्कॉलरशिप योजनेअंतर्गत 10वी व 12वी मधील विद्यार्थी विद्यार्थिनींचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. दूधगंगा मल्टीपर्पज सोसायटीने नेहमीच सभासदांचे हित जोपासले आहे. सभासदांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच नेहमी संस्थेने अनेक निर्णय घेतले आहेत. संस्थेवरील विश्वास, पारदर्शक कारभार, कर्मचारी वर्गाचा सचोटीचा कारभार आणि संचालक मंडळाच्या सहकार्यामुळेच संस्था गरुड भरारी घेत असून अहवाल सालात सोसायटीला 50,34,802 रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती संस्थापक चेअरमन कुबेर आळते यांनी दिली. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या देशातील मान्यवर व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. अहवाल वाचन व्यवस्थापक दीपक तपकिरे यांनी केले. यावेळी संचालक शीतल खोत, निवृत्त मुख्याध्यापक लक्ष्मण खोत, प्राध्यापक अण्णासो भागाजे, दीपक अलंकार, सोसायटीचे व्हाईस चेअरमन अप्पासाहेब नोरजे, जवाहर साखर कारखान्याचे संचालक बाबासो नोरजे, दीपक खोत, मल्लू भागाजे, अप्पासो कलावंत, बाळू पटेल, कुमार धरणगुत्ते, डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे, युवराज कारंडे, दीपक अलंकार, संस्थेचे संचालक रावसाहेब कुंभार, शीतल खोत, आव्हाना गावडे, अण्णासो दत्तवाडे, अप्पासाहेब मानगावे, अशोक वैद्य, भामानगावे, अप्पासाहेब घुणके, महादेव कांबळे, सुमित्रा पाटील, सुजाता निगवे यांच्यासह संस्थेचे सभासद, कर्मचारी, गावातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकारी न्यूजसाठी कारदगाहून तानाजी बिरनाळे. साहेबच पत्रक असेल किंवा जे अहवाल वाचित केलेला आहे किंवा संस्थेचा जो आढावा घेतलेला आहे, या संस्थेच्या प्रगतीमध्ये या लोकांचा फार सिंहाचा वाटा आहे. विशेषतः भूतकाळामध्ये जर आपण जर विचार केला, जर भूक लागलेल्या एखाद्या तरुणांचं किंवा एखाद्या व्यक्तीचं लक्ष हॉटेलमध्ये पैशीकडे असत, स्त्रीचं लक्ष एका सुंदर दुकानात सुंदर साडीकडे असते, कॉलेजमध्ये पाटील कुमारचं लक्ष भडक पोस्टरकडे असते, श्रद्धाळू व्यक्तीचे देवळावरील शिखराकडे असते, तसंच शेतकऱ्याचं लक्ष शेतातील पिकाकडे असते. त्याचबरोबर आज माझ्याबरोबर विशेषतः माझ्या सोबत आलेला आणखी एक व्यक्ती आहे की शेतकऱ्याची कैवारी गाडली जाते, शेतकऱ्यांचा अपमान गणला जातो संपूर्ण महाराष्ट्रभर. कदाचित आज त्याचं तुम्ही नाव ऐकत असणार. तसं म्हटलं तर प्रामुख्याने त्यांच्या 71,76,257 असून इमारत निधी 41,04,755 व इतर सर्व निधी मिळून 2,47,63,001 प्रतीक आहे. आजच्या स्पर्धेच्या वातावरणामध्ये आमच्या संस्थेमध्ये 18,62,28,67 इतकी ठेव असून त्यात मागील सालापेक्षा 2,94,06,23 रुपयांनी वाढ झाली. यापुढेही ठेवीदारांना यापेक्षा जादा समाधानकारक सेवा देण्याचे प्रामाणिक प्रयत्न करतो हे नमूद करताना मला आनंद होतो.